तर तुम्ही पाहू शकता, हा जो मागे जो समुद्र दिसतोय हा कातवण कुणकेश्वरचा समुद्र आहे। त्या तिकडे कुणकेश्वरचं मंदिर आहे। आपण जो रापणीचा व्हिडिओ बघितलेला होता, तो रापणीचा व्हिडिओ आपण इथेच शूट केला। म्हणजे कसं ठरवतो आता हा लावायचा तो लावायचा? प्रत्येक माशाचे लूर आहे, ते लूर बोलतात त्यांना। हां, रबर शेड आहे, अच्छा रबरचे आहे ते। हा प्लास्टिक आहे, पॉपर बोलतात त्याला, कुकरसाठी स्पेशल आहे। हा त्याच्या तोंडात जातो माशाचा। त्याला ॲक्शन द्यावी लागते रॉडने, जसं चिंगूळ पाण्यात चालते ना असं ब्रेक होत, तशी रॉडने ॲक्शन द्यावी लागते। आणि असं आहे काय? त्याच्यावर मग मासा अटॅक करणार। अटॅक केलं की ह्याला स्ट्राईक होतो, उगत फाळ द्यायचा। ए काय नाही काय नाही काय, आणि त्या दोघांका तेंकाव नाही। मग आता पुढे जाऊया, पुढे जाऊचा अजून। ए बाबू केवढा जाऊचा बघ। तिथून आता एवढं चालत आलो आहे आणि आता आम्हाला ते दिसायला लागलेत सगळेजण। बऱ्यापैकी चाललो आहे आम्ही, पण हे आता रिटर्न जाताना टेन्शन आहे खूप, अंधारात कसं चालायचं याचं। तर आता बऱ्यापैकी मोकळ्या जागेत आलो आहे आम्ही। ती पुढे पुढे चालली ते बघ, त्यांना मासे मिळत अगं ते पुढे पुढे जाणार असे वाटतात। आता संध्याकाळचे जवळपास 6:30 झाले आहेत आणि आम्ही इथे बीचपर्यंत पोचलो आहे। आणि बाकीची इथे समाशी सगळी थांबलेली ती आता अजून पुढे गेली आहेत। सनसेट पण व्हायला आला आहे, तर 5-1 मिनटात होऊन जाईल सनसेट। कसलं भारी वाटतंय सगळं। अरे बाबू कंटाळलाय पूर्ण। जो त्याचा जेवणाचा टाईम असतो काहीतरी खाण्याचा, आज त्याला चाय पण नाही आहे। हा बघा, पक्ष्यांचा थवा उडतोय, सगळे आपल्या घरी परतत आहेत आणि जे मच्छीमार लोक आहेत ते आपल्या होड्या समुद्रात नेत आहेत। जवळपास 4-5 होड्या दिसत आहेत मला, आणि हे सगळे पक्षी चालले आहेत घरी। कॅमेऱ्यात तेवढं दिसत असेल असं मला वाटत नाही आहे, तरी पण मी दाखवतो आहे। बाकी हे सगळं मागचं वातावरण तर खूपच मस्त वाटतं आहे। तर आता तुम्ही बघत असाल सूर्य ऑलमोस्ट मावळायला आला आहे आणि यांना किती मासे मिळाले आहेत ते अजून कळलं नाही आहेत। आय होप एक 4-5 तरी मासे मिळालेले असतील, नाहीतर आजची फेरी फुकट आहे एवढं लांब येऊन। एक तर आम्ही खूपच चाललो आहे आणि एवढं पुन्हा रिटर्न जायचं ते एक डोक्याला टेन्शन आहे एवढ्या दगडांमधून, त्यामुळे मासे मिळायलाच हवे आहेत। आणि अंधार पडायला आला आता, गोप्रोत केवढं शूट होतं आहे बघूया, जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवायचं आहे। भूषण जो आहे, भूषण पाटकड म्हणून, तो त्या तेवढ्या फिशिंग रॉडच्या साहाय्याने केवढे मोठे मासे पकडतो ते तुम्ही त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर बघा। खूप मोठे मोठे मासे पकडतो तो, 10-12 किलोचे मासे तो फक्त त्या फिशिंग रॉडच्या साहाय्याने पकडतो। म्हणून आज आम्ही खास त्याच्याबरोबर जायचं म्हणून आम्ही आलेलो, पण त्यांना रोजची सवय असल्यामुळे ते पुढे पुढेच चालले आहेत आणि आम्ही मागे राहत चाललो आहे। जसं आम्ही त्यांना पुढे कॅच करायला जातो ते अजून पुढे पुढे चालले आहेत, त्यामुळे मगाचपासून काय कळालं नाही आहे किती मासे मिळाले आहेत। आता जवळ आलेत ते, तर बघूया किती मासे त्यांना सापडलेत ते, नाहीतर काय अजून थोडा वेळ थांबायचं आहे, बघूया। आणि बाबूने मगाशी हाक मारून एक मासा दाखवला आहे, तर त्यांना एक मासा मिळाला आहे। बघूया कोणता मासा मिळाला आहे तो। चला आता ऑलमोस्ट पोचलो आता। हे बाबू दाखव। सूर्य गेला आहे पूर्ण, थोडा थोडा दिसतोय। काय रे दा? कोकर पापलेट सारखे दिसतंय या। ओमेन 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 पकडल्या मग आज कमी सांगितलं। वाह
कोणालाच काय सापडलं नाही, फक्त ओंकारला एक मासा सापडला आहे. समुद्र बघा काय खवळलं आहे, सगळं पाणी बाहेर येत आहे. हे लोकेशन खूपच भारी आहे मगाचपेक्षा. होय गेलो. एवढं पुढे अरे चौघांपैकी एकाच फक्त मिळालो. किल्ल्यासारखे काहीतरी मिळावे होते. तुम्हाला एक गावली होती. रोम्यान धरलं रोम्या. तर फायनली भूषणला काहीतरी लागलं आहे. इथेच थांबतोय मी आधी. कसरत चालली आहे पूर्ण. आरामात रे. अरे वा. एक नंबर. की दोघं एकत्र ठेव, बाजू ठेव. कोकर दोन झाले. आता गाव झाले, सुरुवात झाली. काय रे घाबरतं किती आहे. शेपटी पकड. तर फायनली हे दोन मासे मिळाले आहेत, कोकर मासे. एक आपल्या ओंकारला आणि एक भूषणला. बाकी बबलू आणि याला काय अजून एक. आता सुरुवात झाली आहे 2 तासाच्या मेहनतीनंतर. आता मजा यायला लागली आहे. फायनली आल्याचा काहीतरी फायदा झालेला आहे. तो बघा. भारी भारी एकदम मजा. तीन झाले, 3 लागोपाठ.
तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे, रिटर्न घरी जायला. म्हणजे एवढ्यात घरी जायचं नाही आहे, पण पूर्ण अंधार पडायला लागला आहे आणि एवढं सगळं अंतर आम्हाला क्रॉस करायचं आहे, म्हणून आम्ही लवकर निघालो आहे. हळूहळू वाटेत बघणार आहेत कुठे मासे मिळत आहेत की नाही. हे बघा सगळे पुढे आहेत. भूषण तिकडे थांबलाय, पुन्हा काय भेटतं काय बघतोय आणि बाकी सगळे हळूहळू पुढे चाललेत. गावली बाबू बाबू मागे बाबू. अरे वा, परत एकदा कोकरच मिळाली आहे. दोनदा मोठे स्ट्राईक झाले. 4 झालेत आता टोटल. अरे वाह, पुन्हा एकदा काहीतरी मिळालं. दिसता काय काय आता बघ मोठं लागत नाही अरे. दोन गावले. यो बाया नाईट लूर आहे. चमकता यो. हां, आता बॅटरी बंद केलं. अरे हा, आता यो यो लावणार आता. चल चल. उडवतात. नाईट लूर का धरते, नाईट लूर का धरतले. काय तर वेगळाच वाटतं याचा. आता परत पुढे जाऊन थांबणार. झाला घराकडे. किती बॅग खाया? किती 5 गावले ना रे. पाठी. हा रे बबलू, किती 5 मिळाले? 5 झाले. 3 आणि पहिले 2. आता अशीच वाटा पूर्ण. अरे नशीब, टेन्शन नाही. मी पडलंय एकदा. मेन टेन्शन तास होता रिटर्न जाऊच. हडकासून ना. ठेव ठेव जरासाठी. या ए ह्यो बस सरळ खाली गेलो. कुणाच्या खांद्यावरी कुणाचे ओझे.
ओम्याचे ओझे ओम्याचे पोचे. चल